लढतो दशावतारी आपलं मामा आणि रंगपंचमीसाठी दहीहंडीसाठी आपल्या इकडे इलेलो आमचं बघून दहीहंडी यावर्षी नाही बांधू काय माहिती कशात नाही बांधू. नमस्कार, मी अक्षय नेरुळकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आणि आज आमच्या बाजारात दहीहंडी या दहीहंडीचं तुमका दाखवतो आता कशी दहीहंडी करतो साजरी ती. चला दोन कलर करतो आम्ही. हे पांडू का स्पीकर लाव काय तर कनेक्ट करू सांग. माका नाही ना चालू करू. हे आमचं पांडू काकाचं दुकान हा. पांडू काका सध्या युट्यूबवर फेमस झालो हा मांजरांमुळे. मांजरांची नावं त्याच्या काय सांग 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 एकदा. अण्णा नाईक हा स्वप्न कांदेकरने मारले बरोबर ना. अण्णा नाईक शेवंत असा सुसला छायके असा अभिरामा काय गेले का सगळे तुझं मोबाईल केलेले असा होय काय. चलो पायाक दिसता नाही का. हे पाठी बघ. बस मार.
मार मार लागलं लागलं हे बघ हे बघ कमाल मारी बाजू मार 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 काय जातो मार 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 काय रंगवून टाकले हळू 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 एसटी आता एसटी आता हळू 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 जा वाकडी बिकडी फिरवू नको काठी
हे थांब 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 आधी मारायचं ना. वर धरतो नसता. मार मार हे दांडो खाली घे दांडो खाली घे. हे गोल फिरवू नको वरती. मार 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 मार. का बोलो ऋषी डंपराला बोलो. बंगलो अरे चल ना. हो चल. नाचा नाचा. अरे वाह. नाचा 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 नाचा. माझं पण चला बस. अरे असं आठ ठेवणार
करेंगे। हमको बैठुआ चीयर्स ए चागा बनायली होई तुझ्या सगळ्यांनी आहे ना गोल सरमत करून ठेवली काय घे आता काढतो ना बस ए काढू नको अरे पाणी टाकाला
पैसा काय लाडू मग रंगाव काय नाही म्हणजे आधी फिरा नेलं सगळे लेट इला आधी फिरा नेलं तू सगळीकडे परत आंघोळ कर आणजा 20 रुपयाचा कलर बरोबर मी सांगितलं मजा काय मग उपयोग काय टायमिंग गाडी लावलं ह्यो आपलं पप्पू काका यांनी सगळ्यांची चहाची सोय केलेली आहे मस्त वेगळी गरमागरम चहा या पप्पू काकाचा हॉटेल घाबरला घाबरला मित्रांनो काल पूर्ण शूट करून झाला दहीहंडीचा आणि माझ्या कॅमेऱ्याची बॅटरीच उतरली त्याच्यामुळे तुमका शेवट करूक मिळालं नाही तर आज बुधवार आज बाजाराबाहेर आणि कालची जी व्हिडिओ जी होती म्हणजे आत्ताची जी तुम्ही बघितलंच दहीहंडीची व्हिडिओ ती जर तुमका आवडली तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जर जुने असेल तर त्याने लाईक करा आणि शेअर करा आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू आज तुमका बुधवार आज थोडंसं नजारो फक्त बुधवारचं दाखवते मी तुमका कसं हा बुधवार भरलो तो बाजार भरलो नाही अजून वाजलेत किती वाजले 8:30 वाजले असतील 9च्या नंतर बाजार भरता पूर्ण हे राजगो आमचं पानवालो नऊ वाजता भरतलो बाजार वेळा काका काय सुंदर का काय आणलं फळा काय आणलं ना येते थोड्या वेळानं लावून घे हा सीताफळ आणलं देवा सकाळी सकाळी सीताफळ दिलं ना सुंदर का ह्याच्यातलाच काय ना हे आपल्या अमोलचं हॉटेल गाडीगावकर विश्रांतीगृह हे आपल्या बाजारात नवीन झालेला हॉटेल हा पहिला जुना होता तिकडे समोर होता पाटकरांच्या तिकडे त्यानंतर इकडे येला आता त्याचं रिन्युएशन झालेला मस्तपैकी आणि हा आपला मित्र अमोल व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा परत एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू तोपर्यंत बाय बाय